राम राम हो. नमस्कार सर. आपलं नाव काय? महादेव करमुडे, करमुडे, गाव मसोबावाडी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. जिल्हा लातूर. बरं, तुम्ही आपल्या ग्रीन पॅन कंपनीचे तुम्ही या सोयाबीनला किती एकर सोयाबीन तुमचं? 3 एकर. 3 एकर सोयाबीन आहे का? ह्या 3 एकरला आपण ग्रीन पॅनचे सगळे खतापासून औषध सगळं वापरलं. हो सर. तुम्ही एस टीचे लावलायला क्रिया केला. बीज प्रक्रिया, पुन्हा नंतर भूमी पॉवर आणि प्रोम्बियाला वापरला. हां, तर पुन्हा नंतर तुम्ही याला फवारण्या कशी घेतला? ग्रो नायट्रो, आणि एन पी, नीम ऑइल ऑइल आणि स्टिकर हिची फवारणी तुम्ही घेतला. ब्लूमची घेतला का नाही? ब्लूम नाही का? तर तुम्ही ह्याचे जे फवारणी घेतला तुम्ही किती घेतला? 2 घेतला सर. 2 फवारण्या घेतला. बरं, आता तुमच्या सोयाबीन कोणतं आहे? सोयाबीन जात कुठले? 992. 992. हे 992 तुम्ही गेल्या वर्षी घातलं? नाही, यावर्षी नवीन घातला. गेल्या वर्षी 726 आणि 1407 घेतला. गेल्या वर्षी ते येलो मॅजिकचं प्रमाण जास्ती होतं, म्हणजे पिवळं पडलं जास्ती. पडलं. ह्या वर्षी कुठं पडलं का तुमचं? नाही शेतात नाही, सध्या तर दिसत नाही. कुठंच तुमच्यात नाही. आता सध्या त्याला फुल चालू झालं आहे, फुलाच्या अवस्थेमध्ये आहे ना. तर हे जे तुम्ही औषधं वापरला होता, तुमच्या बाजूला बी सोयाबीन येतं, तुमच्यासारखे सोयाबीन आहेत का? फुटवे म्हणा, वाढ म्हणा तिची? नाही ना सर. नाहीत. बरं, वाढीला आहेत पण फुटवे जास्त नाही. फुटवे जास्ती नाहीत. तर तुम्ही हे जे औषधं वापरलं, ह्या औषधाचा फायदा तुम्हाला काय झाला? खताचा आणि औषधाचा फायदा मला सांगा. एवढंच की व्यवस्थित कळा आहे वरी. हां, आणि वाढ नाही, फुटवे भरपूर निघालेत. हां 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 फुलाची संख्या पण थोडी जास्त दिसते. हां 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 आणि मेन म्हणजे मुळी जास्त वाढलेत खाली. मुळाची जी मुळ आहेत किती आहेत? एक इथभर लांब आहे तुमच्या मुळा? हां, इथं भरला आहे. एक किती तुमच्या? ते गाठी पण आहेत. हां, नत्राच्या गाठी पण भरपूर आहेत. हां, आता बाजूच्या लोकांचा पण सोयाबीन उपरून भेटलो, त्यांच्याला मुळा नाहीत, आहेत पण कमी आहेत, लांब नाहीत. हां, त्याला म्हणजे वाढायचं कारण आपण एस टी लावल्यामुळं, बीज प्रक्रिया केल्यामुळं पांढऱ्या मुळाची संख्या वाढल्यात. परत नायट्रोजन जे आहे, आपण नायट्रोजनच्या 2 फवारण्या ह्याला घेतला. आणि ग्रोथची म्हणजे ग्रोथ झाली आहे. ग्रोथ म्हणजे फुटवा पण झाला आहे. आणि एन पी जे कशासाठी वापरला म्हणजे आपल्या सोयाबीनची म्हणजे पान गोळा होऊ लागतं, बरोबर आहे. परत नंतर येलो मॅजिकचं प्रमाण एन पीमुळं आपल्या पिकावर आलं नाही. 2 आपले एन पीपासून आपल्याला 2 फायदे झाले आहेत. एक तर पहिली गोष्ट म्हणजे काय, आपल्या पान मुरगळलं आलं, एन पीची फवारणी घेतलो. परत नंतर येलो मॅजिकचं प्रमाण जे होतं ते आपल्या पिकावर अजिबात आलं नाही. बाकीच्या शेतकऱ्यामध्ये 10 ते 20% प्रमाण त्याचं येलो मॅजिकचं आहे, पण आपल्याला एन पीमुळे त्याचा आपला फायदा, 2 फायदे आपले झालेत. आणि एक किडा तर आपल्या शेतामध्ये आतापर्यंत एकही पान तुमचं कुठंही पण असं हेच मारलेलं नाही, कशा आणि एकही किडा नाही आतापर्यंत. आपण नीम ऑइलची 1 फवारणी घेतला आणि ग्रो नायट्रोजच्या 2 फवारणी घेतला, बरोबर आहे. चालतंय, धन्यवाद. आपण मुलाखत दिल्यावर आपलं आभारी आहे.